कॅमेरा नाही तर युट्यूबवरून इन्कम. होय, युट्यूबवर हजारो चॅनल महिन्याला लाखो रुपये कमवत आहे. ना चेहरा दाखवायची गरज आहे, ना कॅमेऱ्यासमोर कॉन्फिडन्सपणे बोलायची गरज आहे. फक्त तुमचा आवाज आणि स्मार्ट कंटेंट हे गरजेचं आहे भावांनो. AI टूल, फॅक्ट, मोटिवेशन, क्राईम स्टोरीज हे सगळं फेसलेस चालतं. तर भावांनो, तुम्हाला पण फेसलेस चॅनल ओपन करायचं असेल तर तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता फेसलेस. ना तुम्हाला कॅमेऱ्याची गरज आहे, ना तुम्हाला कसलीच गरज आहे. तुम्हाला जर यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे तर फेसलेस चॅनल तुम्ही बिलकुलपणे ओपन करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काहीच अडचण नाही. ना तुम्हाला फेस दाखवायची गरज आहे, ना काहीच. ना तुमची ओळख दाखवायची आहे, ना तुमचा चेहरा दाखवायचा आहे. तुम्हाला फक्त तुमच्या व्हॉईसनुसार तुम्ही चांगले व्हिडिओ बनवू शकता. ठीक आहे भावांनो, चला भावांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सध्याला बाय बाय, टेक केअर, सी यू.